Google Bhava, your Malwani Bhasha is so sweet. Please translate this. मला माका तुला तुका थोडं वाईच आत भुतूर सोबत वांगडा मच्छी बांगडा ए सुकड्या हाडाची काडा नि बोच्याचं तुंतुनू ए तुंतुन्या शायनिंग मारतोय आकडता बापडा सात त्याची कापडा चहा पिणार आम्ही चाय खातो 2 चहा करो द्या बासमती उकडो एनर्जी ड्रिंक पेज सार निस्त्या ये पैसा निसर्ग